राज्यातील महाविकास आघाडी सरकारकडून घेण्यात येणाऱ्या अन्यायकारक निर्णयांबरोबरच पत्रकारांची मुस्कटदाबी केली जात असल्याच्या निषेधार्थ ठाणे शहर भाजपाच्या वतीनं आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. आमदार आणि जिल्हाध्यक्ष निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निदर्शनांमध्ये मोठ्या संख्येनं भाजपा कार्यकर्त्यांबरोबरच लोकशाहीप्रेमी नागरिकही सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी झालेल्या निदर्शनाच्या वेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. महाविकास आघाडी सरकार हाय हाय, सोनिया सेना हाय हाय, नाही चलेगी तानाशाही नाही चलेगी घोषणांनी कोर्ट नाक्याचा परिसर दणाणून गेला. या निदर्शनांच्या भाजपाचे प्रदेश सचिव संदीप लेले, पालिकेतील गटनेते संजय बागुले, मिलिंद पाटणकर, मनोहर डुमरे, मुकेश मोकाशी, कृष्णा पाटील, सुनेश जोशी, अर्चना मणेरा, दीपा गावण, महिला आघाडीच्या अध्यक्षा मृणाल पेंडसे, युवा मोर्चाचे सारंग मेढेकर यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह ठाण्यातील लोकशाहीप्रेमी नागरिक उपस्थित होते. राज्यातील जनतेवर अन्याय करणाऱ्या निर्णयांची मालिका राज्य सरकारकडून सुरूच असून राज्यातील जनतेची गळचेपी केली जाते. राज्य सरकारचं पाप जनतेसमोर मांडणाऱ्या पत्रकारांना सातत्यानं दाबण्याचं कृत्य केलं जात आहे. सातत्यानं पत्रकारांची मुस्कटदाबी करून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला घालण्याचं काम महाविकास आघाडी सरकारकडून केलं जात आहे. अशा प्रकारांमधून राज्य सरकार आणीबाणी लागू करत आहे असा आरोप आमदार आणि जिल्हाध्यक्ष निरंजन डावखरे यांनी केला. देशात 1975 काँग्रेसनं जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी आणीबाणी आणली, त्याचीच आता राज्य सरकार सोनिया गांधी आणि ठाकरे सरकार रिओढत आहे. लोकशाही आणि संविधानाचं पालन न करता सूडभावनेनं राज्य सरकार वागत आहे. यापुढील काळात लोकशाही टिकवण्यासाठी हजारो लोक रस्त्यावर उतरतील असा इशारा आमदार संजय केळकर यांनी यावेळी दिला.